नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत रंगीबेरंगी आणि सुंदर अशी ही दिव्यांची माळ। ही माळ दिवाळीच्या सणासाठी घराच्या सजावटीमध्ये किंवा ही कोणालाही गिफ्ट करण्यासाठी आपण वापरू शकतो। चला तर या माळेला लागणारे साहित्य पाहूया। तर सर्वात आधी असे दिवे बनवायला शिकूया। तर इथे मी काही दिवे बनवून घेतलेले आहेत। तर हे दोन रंग मी बेस रंग म्हणून वापरणार आहे। पिवळा हा वातीसाठी वापरणार आहोत आपण आणि दिव्याच्या आतल्या भागासाठी मी पांढरा रंग वापरणार आहे। इथे दिव्याचा खालचा भाग हा मी वेगवेगळ्या रंगाने बनवलेला आहे। त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे 2.5 mm चं क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग नीडल। सर्वात आधी पांढरा धागा घेऊया आणि इथे मॅजिक रिंग करायची आहे। आता इथे सुरुवातीला 3 चेन न करता आपण वेगळ्या पद्धतीने एक डबल क्रोशे शिकणार आहोत। तर आता या लूप मधून हुक बाहेर काढून घ्यायचे आणि बोटांची पकड इथे धाग्यावरती घट्ट करायची। लूप सोडून घेऊया। वर्किंग यार्नवरती हुक उलट्या बाजूने सरळ दिशेला काढायचा आहे। इथे एक विळखा बसेल आपल्या हुक वरती। पुन्हा पाहूया। लूप सोडून घेतले मी इथून। हुक आहे उलट दिशेला पकडायचा आहे आणि वर्किंग यार्नवरती उलट्या बाजूने घेऊन सरळ बाजूला आणायचं आहे। इथे असं लूप तयार होईल हुक वरती। आता या वरच्या हातातल्या लूप वरती इथे खालच्या दिशेने हुक टाकायचा आहे। यानवर करूया आणि पहिल्या लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे। हुक वर पुन्हा 2 लूप राहतील। यानवर करायचं आहे। आता या दोन्ही लूप मधून एकदाच धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे। इथे आपला पहिला डबल क्रोशे तयार झालेला आहे। पुन्हा यानवर करूया दुसरा डबल क्रोशे, पुन्हा यानवर करूया आणि तिसरा डबल क्रोशे। याप्रमाणे आता आपल्याला 3 डबल क्रोशे झालेले आहेत। आपल्याला 6 डबल क्रोशे करायचे। हा 4, 5 आणि 6 डबल क्रोशे झाले। यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून घट्ट करायचा आहे। आता बाजू पलटून घेऊया। आता पुन्हा 3 चेन न करता हुक सोडवून घेऊया। बोटांची पकड धाग्यावरती घट्ट करायची आहे। हुक उलट दिशेने वर्किंग यार्नवरती फिरवून वरच्या बाजूला आणायचं आहे। हुक वर लूप तयार होईल। आता हे हुक या हातातल्या लूप वरच्या खालच्या बाजूने हुक टाकायचा आहे। हुक वर 2 लूप तयार होतील। यानवर करायचंय पहिल्या लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे। हुक वर पुन्हा 2 लूप राहतील। यानवर करायचंय आणि या पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे। इथे पहिला डबल क्रोशे तयार झालाय। पुन्हा यानवर करायचंय त्याच लूप मध्ये पुन्हा दुसरा डबल क्रोशे करायचा आहे। पहिल्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे झाले। आता प्रत्येक लूप मध्ये 2-2 डबल क्रोशे करायचे। 1 आणि 2। पुन्हा पुढच्या लूप मध्ये 1 आणि 2। पुन्हा पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे। दुसऱ्या राऊंडला 12 डबल क्रोशे तयार होतील। हा शेवटचा लूप आहे। इथेही आपल्याला 2 डबल क्रोशे करायचे आहेत। दुसरा राऊंड तयार झालाय। यानंतर इथे एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे। यानंतर दिव्याचा खालचा भाग करूया। तर यासाठी मी हा वेगळा रंग घेतलेला आहे। इथे स्लिप नॉट करून घेऊया।
पहिल्या लूपमध्ये इथे धागा जोडून घेऊया. पुन्हा आता इथे डबल क्रोशे करायचं आहे आपल्याला. लूप सोडवून घेऊया. वर्किंग यार्न इथे विळखा मारून घेऊया. लूपच्या खालच्या दिशेने वरच्या बाजूला हुक काढून घेऊया. यार्न ओव्हर करायचा आहे. पहिल्या लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे. दुसऱ्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. हा आपला पहिला डबल क्रोशे तयार झालाय. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करूया. त्याच लूप मध्ये आता पुन्हा दुसरा डबल क्रोशे करायचा. तर या आता पुन्हा प्रत्येक लूप मध्ये आता तिसऱ्या राऊंडला 2-2 डबल क्रोशे प्रत्येक लूप मध्ये करायचे. ओळ पूर्ण करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय मी. शेवटच्या लूप मध्येही 2 डबल क्रोशे केलेत. यानंतर बाजू पलटून घेऊया आणि पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. प्रत्येक लूप मध्ये सिंगल क्रोशे करायचा आहे. करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. तर हा दिव्याचा खालचा भाग तयार झालेला आहे. यानंतर आता इथे वात करूया आपण. त्यासाठी हा पिवळा रंग घेतलेला आहे. स्लिप नॉट करून घेऊया. इथे मॅजिक रिंगच्या या इथे लूप मध्ये इथे छोटस होल आहे. तिथे हा धागा व्यवस्थित अडकून घेऊया. यावरती एक डबल क्रोशे करूया. पहिला डबल क्रोशे झालाय. याच लूप मध्ये आता दुसरा डबल क्रोशे. 2 झाले. अजून एक करूया. 3 डबल क्रोशे झाले. यानंतर पलटून घेऊया. पुन्हा पहिला डबल क्रोशे करायचा. एक झाला. आता पहिल्या लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे वाढवायचा आपल्याला. इथे एका लूप मध्ये 2 डबल क्रोशे झाले. पुन्हा पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये या तिसऱ्या लूप मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करूया. यानंतर पलटून घेऊया. आता इथे आपल्या तिसऱ्या राऊंडला टाके कमी करायचे आहेत. तर 2चा 1 आणि 2चा 1 2चा 1 असं 3दा करायचं आहे. तर पुन्हा हा अर्धा डबल क्रोशे करायचा आपल्याला इथे. एवढाच. यानंतर पुढचा लूप हाही अर्धाच घ्यायचा आहे. हुकवर 3 लूप राहतील. यार्न ओव्हर करायचा आहे. या तिन्ही लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. टाके कमी करायचे तर 2चा 1 टाका केलाय आपण. पुन्हा पुढच्या लूप मध्ये अर्धा डबल क्रोशे आणि त्याच्या पुढच्या लूप मध्ये अर्धा डबल क्रोशे. हुकवर 3 लूप राहिले. पुन्हा यार्न ओव्हर करूया. तिन्ही लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. 2चा 1 केलाय. पुन्हा या शेवटच्या 2चा 1 करायचा आहे. पुन्हा अर्धा डबल क्रोशे. पुन्हा पुढचा अर्धा डबल क्रोशे. 3 लूप राहिले. यार्न ओव्हर करूया. सर्व लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. आता शेवटी पुन्हा पलटून घेऊया. 3 आहेत. तिघांचा 1 टाका करायचा आपल्याला. लूप काढून घेऊया. अर्धा डबल क्रोशे करायचा आहे. या दोघांमुळे इथे एक्स्ट्राचा 1 टाका दिसेल.
पुन्हा यानावर करूया इथे आणि शेवटचा अर्धा डबल क्रोशे पुन्हा 4 लूप झाले. यानावर करायचा आणि सर्व लूप मधून एकदाच धागा बाहेर ओढून घ्यायचा. इथे एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. तर इथे असा आपला दिवा तयार झालेला आहे. या सर्व धाग्यांना आता व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे हे सर्व दिवे तयार झालेले आहेत. यानंतर परफेक्ट फिनिशिंगसाठी मी या सर्व दिव्यांना व्यवस्थित इस्त्री करून घेणार आहे. इस्त्रीमुळे हे दिवे व्यवस्थित ताठ राहतील. आता कोणताही धागा घ्यायचा आहे आणि स्लिप स्टिच करूया इथे. आता सुरुवातीला मी 10 चेन करणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 चेन केल्या. पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. इथे असं आपला अडकवण्यासाठी लूप तयार झालेला आहे. आता पुन्हा 5 चेन करूया. 1 2 3 4 आणि 5 चेन केल्या. यानंतर कोणताही एक दिवा घ्यायचा आहे आणि इथे त्याला अडकून घेऊया. स्लिप स्टिच करायची इथे. यानंतर आता 30 चेन करून घेऊया. 1 2 3 4 5 30 चेन केल्या. पुन्हा पुढचा दिवा घेऊया आणि या वरच्या लूप मध्ये इथे पुन्हा स्लिप स्टिचने दिवा जोडून घेऊया. स्लिप स्टिच करायची आहे आणि दिवा जोडून घ्यायचा आहे. पुन्हा 30 चेन करूया. 1 2 3 4 5 पुन्हा पुढचा दिवा घेऊया आणि या वरच्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. याप्रमाणे आपली अशी माळ तयार होईल. तर या प्रकारे मी सर्व दिवे व्यवस्थित जोडून घेणार आहे. जोडून घेऊया मग दाखवते. शेवटी आलेलो आहोत. आता शेवटी सुरुवातीप्रमाणे इथे 5 चेन करूया. 1 2 3 4 यानंतर अजून 10 चेन करूया. 1 2 आता या 10व्या चेन मध्ये इथे हुक टाकून इथे स्लिप स्टिच करूया. यावरती एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. आता या धाग्याला मी व्यवस्थित इथे फिनिशिंग करून घेते आणि इथे अशा प्रकारे आपली ही माळ तयार झालेली आहे दिव्यांची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.